दत्त दिगंबर ऑर्गॅनिक चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आता हे बघा, आपण देशी हे कांद्याच्या बियासाठी कांदे कापून लावलेले आहेत. हे आल्यातच लावलेले आहेत. आणि ह्या कांद्यात बघा, आता आपण हे बीन्स लावतो. बीन्स म्हणजे त्याला फरसबी म्हणतात, मोडायच्या शेंगा. तर हे कांद्याचे आपले फुलं येतोपर्यंत ते चांगलं छोटे छोटे येईल आणि त्याचा गारवा राहील. आणि हे तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे हे आपलं हे देशी कांद्याचे आता हे तुरू टाकलेलं हे रोप किती या नवीन ह्याच्यात आपण आता ते तुती लावणार आहे. त्याच्यात ते कांदे लावायच्यात. रेशीम शेतीसाठी आपण तुती लावणार आहे. त्याच्यात आपल्याला ते कांद्याची लागण करायची आहे. आणि हे पण आपले बघा, हे बियाचे आपण घरचे कांदे मागं तुम्हाला पाठीमागं व्हिडिओ करून टाकला होता ना, त्या व्हिडिओच्या वेळचे हे कांदे लागण केलेले. तरी आता हे याला बघा 1-1.5 महिना झालेला असेल. आणि हे फरसबीचं बघा बी असं असतं. बघ दाखव जरा बी त्याच्यात. हे बघा, हे असं बी असतं त्याचं. या दोन्ही मिरचीच्या मध्ये 2-2 अशा लावलेले आहेत. नेमकं बी निघस्तोपर्यंत आपलं बी काढायला आलं की ते फराशी चालू होईल आपली. म्हणजे कसं हे वावर पण मोकळं राहायचं नाही. खाली त्याच्यात आलं हे बघा, हा दिसतोय का आल्याचा पाला तुम्हाला. ह्याच्यात खाली आलं आहे. आलंचं हे पाला पडल्यानंतर ही वेगळी पिकं म्हणजे अशी घेतली तरी चालतात. हे कसं आहे, कारण मग त्याशिवाय तुम्हाला शेती परवडणारच नाही. आणि हे सगळं आपलं सेंद्रिय, याला रासायनिक काय घातलेलं नाही. याला वर्मी वॉश आणि गांडूळ खत, जीवामृत, हे असं सगळं केलेलं आहे बघा. आणि हे इथं हे बघा, हे आपली हे बघा बनारस पानं आपल्याकडे चिकार आहेत अशी सगळ्या बांधांना लावलेली. त्याला बांधा हे नसल्यामुळं निव्वळ त्याची अशी अवस्था झाली आहे. ते झाडावर बांधून जर घेतलं तर बनारस पानाला पण दर चांगला आहे. आणि बघूया आता परत तुम्हाला नवीन चॅनल हळदीचा पाला काढताना आपण टाकूया. आणि हळदीचा पाला काढल्यानंतर हळद खांदताना शिजवतानाचा पण व्हिडिओ टाकूया आपण. तरी नमस्कार, धन्यवाद.